राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ आज संपतोय, त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे आज आपला राजीनामा देणार आहेत. सकाळी 11 वाजता लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत शिंदे आपला राजीनामा देतील. दरम्यान राज्यपाल शिंदेंना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी देतील. नवीन मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच राज्याचा कारभार पाहतील. आज मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ संपतोय, त्यामुळे आज सकाळी 11 वाजता म्हणजे थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा आपला राजीनामा राज्यपालांच्या हातामध्ये देणार आहेत असं कळतंय. पण असं असलं तरी सुद्धा पुढचा मुख्यमंत्री कोण हे ठरेपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून तेच राज्याचं कामकाज पाहतील. दरम्यान आपल्या लाडक्या बहिणींसह जाऊन कुठेतरी हा राजीनामा ते सादर करतायत, त्यामुळे तिथे सुद्धा आपण वेगळ्या पद्धतीचं असं दृश्य पाहणार आहोत. वेगळ्या पद्धतीचा पाठिंबा मुख्यमंत्र्यांसाठी इथेही आज आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर आज शिवसैनिकांसाठी मोठा दिवस आहे, कारण का एकनाथ शिंदे थोड्याच वेळात राजीनामा देणार आहेत आणि त्यासाठी आता जिल्ह्याभरातून शिवसैनिक आहेत ते वर्षा निवासस्थानी यायला सुरुवात झालेली आहे. खरं तर एकनाथ शिंदे यांनी आवाहन केलेलं आहे की कुठल्याही प्रकारची गर्दी या ठिकाणी करू नका, परंतु लाडक्या बहिणी आणि त्यांचे लाडके भाऊ या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी काय त्यांची प्रतिक्रिया आहे, काय त्यांच्या भावना आहेत, तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय तुम्ही कशासाठी आलेला आहात. जालना जिल्ह्यावरून आलेलो आहे, घनसावंगी मतदारसंघातून. आम्हाला शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावा हीच इच्छा आहे. सर्वसामान्याची कुटुंबातली आणि सगळ्या लोकांची इच्छा आहे शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावा, याच्यासाठी पुन्हा डबल आम्ही त्यासाठी इथं आलेलो आहे. शक्ती प्रदर्शन केलं जात आहे? नाही, शक्ती प्रदर्शन नाही आहे, फक्त आम्ही शिंदे साहेबाला मुख्यमंत्री व्हावे ही सगळ्याची इच्छा आहे. लाडक्या बहिणी आल्या आहेत सर्व आणि भरपूर कार्यकर्ते पण आले आहेत आमच्या जालन्यावरून. लाडक्या बहिणींकडून जाणून घ्या तुम्ही कुठून आलेले आहात आणि कशासाठी. धारावीहून आलोय, जय महाराष्ट्र. आम्ही धारावीमधून आलेलो आहे. ऍक्च्युली शिंदे साहेबांनी ट्विटरवर सकाळी सांगितलं की कोणी येऊन इथं गर्दी करू नका, पण आम्ही त्यांच्यासाठी येणार कारण आमची इच्छा आहे. आम्ही शिंदे साहेबांमुळे एवढी युती आली आहे, ही महायुती त्यांच्यामुळे जितून आली. लाडकी बहीण त्यांनी काढलेली आहे, रात्रंदिवस त्यांनी मेहनत केलेली आहे आणि आज त्यांना मागे का डवलतायत. मला एकच बोलायचं, आम्ही त्यांच्यामुळे मतं दिलेत, त्यांना बघून दिले. 10-10 तास ते काम करतात शिंदे साहेब आपले आणि आम्हाला तेच मुख्यमंत्री म्हणून पाहिजे. तुम्हाला पण मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबच पाहिजे ना, त्यांच्यावर दबाव का टाकतायत. हा, आज एवढं सीट आले हे त्यांच्यामुळे आलेले. हा, शिंदे साहेबांचा सगळे आहेत की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी मागणी करतायत. कॅमेरा पर्सन मनोज जयस्वालचं वैभव परब, एबीपी माझा, मुंबई. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.